चमचे तेल, लसूण, हिरवी मिरची, कांदा, शिमला मिरची, मालवणी मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, कांदा लसूण अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ, उकडलेला बटाटा, बटर लावून घ्यायचं. पुदिन्याची चटणी लावून घ्यायची. बटाट्याची भाजी लावून घ्यायची. बटर लावलेली बाजू गरम करून घ्यायची. आता गरम झालेलं आहे, आपण काढून घेऊया. टोमॅटो सॉस लावून घ्यायचं. आता कांदा लावायचा. आता टोमॅटो लावायचं. तर डाळिंब, बारीक शेव,